या दोघांनी आजपर्यंत शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज काढणे, साखर कारखाने उभा करणे, खासगी कारखाने उभा करणे, प्रत्येक वेळेस शेअरच्या नावाखाली कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी लोकांचे सर्वसामान्यांचे गोळा केले। महाराष्ट्र राज्यात म्हणा किंवा देशभर म्हणा की कृषी मंत्री कोण म्हटलं तर आजही कृषी मंत्री म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब नाव निघतं, त्याच्यानंतर कुठल्याही कृषी मंत्र्यांचं नाव निघत नाही। सर्वात मोठी कर्जमाफी कोणी केली असेल तर पवार साहेबांनी केली, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आणि भाजप आणि शिवसेनेच्या सरकारने आजपर्यंतच्या कर्जमाफी ऑनलाईनमध्येच अडकून घेतल्या। प्रत्येक वेळेस जायचं म्हणल्यावर ऑनलाईनचा फॉर्म भरायचा, नवऱ्याबरोबर बायकोनं जायचं। गेल्या काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली, अजित पवारांनी आपले काका अर्थात शरद पवारांच्या विरोधात बंड केलं आणि राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडली। सुमारे 40 आमदार आमच्या सोबत आहेत आणि असा दावा करत त्यांनी भाजपसोबत युती केली आणि उपमुख्यमंत्री पदी त्यांनी शपथ देखील घेतली आहे। त्यानंतर शरद पवार वयाच्या 83 वर्षी महाराष्ट्र पिंजून काढत आहेत। त्यांनी येवल्यात सभा घेतली, छगन भुजबळांच्या मतदारसंघामध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलं, त्यानंतर महाराष्ट्रभर दौरे शरद पवारांचे होत आहेत। जसे ठाकरेंच्या शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाकरेंनी प्रत्येक मतदारसंघामध्ये आपले शिलेदार शोधायला सुरुवात केली होती, नेमायला सुरुवात केली होती, तशीच काहीशी मोर्चे बांधणी शरद पवार यांच्याकडून केली जात आहे। सोलापूरमध्ये सोलापूरचे जे आमदार होते संजय शिंदे, त्यांना टक्कर देण्यासाठी त्यांनी पदाधिकारी नेमण्याची सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्या हाती एक आक्रमक चेहरा असा एक मोहरा लागलेला आहे। अतुल खुपसे जे जनशक्ती शेतकरी संघटनेचे नेते आहेत, ते प्रहारचे माजी पदाधिकारी होते, आता त्यांनी संजय शिंदे जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत अजित पवारांसोबत गेले, त्यांच्या विरोधात त्यांना टक्कर देण्याची त्यांनी तयारी केलेली आहे। असं का वाटलं तुम्हाला की पवारांकडे तुम्ही जाऊन संजय शिंदेंच्या विरोधात निवडणूक लढवली? स्थानिकचं मी संजय शिंदेचा विरोधक आहे, त्या ठिकाणी आमची जी राजकीय लढाई आहे, संजय शिंदे आणि आमदार बबनदादा शिंदे माढा तालुक्याचे, हे दोघं भाऊ, या दोघांनी आजपर्यंत शेतकऱ्यांच्या नावावर कर्ज काढणे, साखर कारखाने उभा करणे, खासगी कारखाने उभा करणे, प्रत्येक वेळेस शेअरच्या नावाखाली कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी लोकांचे सर्वसामान्यांचे गोळा केले। म्हणून आम्ही बऱ्याच वेळा एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून आम्ही आवाज उठवला, त्या ठिकाणी आंदोलन केलं, पण एका बाजूनी आंदोलन करत असताना संजय शिंदे आणि बबनदादा शिंदेंनी घोटाळे केले असतील तर लोकांना पर्याय म्हणून त्या ठिकाणी आम्ही विधानसभा बी लढवण्याचा प्रयत्न केला आणि लढवली पण। आणि आज महाराष्ट्रभर आपण राजकारणाचा भाग म्हणून पाहत असलो तर महाराष्ट्र राज्यात म्हणा किंवा देशभर म्हणा की कृषी मंत्री कोण म्हटलं तर आजही कृषी मंत्री म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब नाव निघतं, त्याच्यानंतर कुठल्याही कृषी मंत्र्यांचं नाव निघत नाही। ह्याला अनेक कारणं अनेक गोष्टी आहेत। ज्या ठिकाणी सर्वात मोठी कर्जमाफी कोणी केली असेल तर पवार साहेबांनी केली, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आणि भाजप आणि शिवसेनेच्या सरकारने आजपर्यंतच्या कर्जमाफी ऑनलाईनमध्येच अडकून घेतल्या। प्रत्येक वेळेस जायचं म्हणल्यावर ऑनलाईनचा फॉर्म भरायचा, नवऱ्याबरोबर बायकोनं जायचं, असल्या तांत्रिक बाबीमध्ये आणि निकषात आजपर्यंत सेना भाजपाच्या सरकारने केलं। पण सरळ मार्गी काम कुठलं असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं आहे। शेतकऱ्यांचा एक जाणता राजा म्हणून ओळखला जातं आणि शेतकऱ्यांसाठी काम करणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जर त्यांना सत्तेसाठी ईडीसाठी भीतीपोटी कोण आमदार खासदार सोडून जात असेल आणि सत्ता होती तिथपर्यंत पवार साहेबाला चिटकून राहिले ना आज सोडून जात असेल तर त्या ठिकाणी आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून आमची शेतकरी संघटना पवार साहेबांच्या सोबत काम करणार आहे। गेल्या वेळेस तुम्ही करमाळ्यामध्ये आमदार शिंदेच्या विरोधात लढले होते आणि वंचित बहुजन आघाडीकडून तुम्हाला तिकीट मिळालं होतं, तुम्ही सुमारे 35,000 मतं मिळवले होते। आता तुम्ही संधी बघून शरद पवारांच्या गटामध्ये दाखल झालात असा तुमचा आरोप होऊ शकतो? नाही, विधानसभा ही डोक्यातच नाही आमच्या, विधानसभेपेक्षा आदरणीय पवार साहेबांचं काम आपण गेल्या अनेक वर्षापासून पाहतो। वयाच्या 83व्या वर्षी स्वार्थासाठी जर काही मंडळी सोडून जात असतील तर अशीच मंडळी सोलापूर जिल्ह्यातही आहेत आणि माझ्या तालुक्याचे आमदार असतील, माढेचे आमदार असतील, तर ह्या ठिकाणी सोडून जात असतील तर त्या ठिकाणी शेतकऱ्याचा पोरगा माझ्या बापासाठी माझ्या आज्यासाठी जे पवारसाहेब लढले त्या शेतकऱ्याची बाजू घेऊन लढले म्हणून आज आम्ही त्यांचा एक नातू त्यांचा पोरगा म्हणून आपण शरदचंद्रजी पवारसाहेबाला साथ देणे हाच आमचा उद्देश आहे। कुठलीही आठ कुठलेही आमदारकी कुठलेही राजकारण इलेक्शन ठेवून आम्ही पवारसाहेबांकडे जातो। जनशक्ती शेतकरी पक्ष संघटना तुमची आहे, आता नुकताच बीआरएसने पण शिरकाव केलाय महाराष्ट्रात आणि त्यांची एक मोठी ताकद पुढे आपल्याला पाहायला मिळेल असे चर्चा रंगत आहेत। सोबतच राजू शेट्टी यांचा शेतकरी संघटना देखील आहे, मात्र तुम्ही शरद पवारांच्या गटामध्ये दाखल झालाय, असं काय आकर्षण वाटलं तुम्हाला शरद पवारांचं? बीआरएस पक्ष जर विचार केला तर आतापर्यंत आपण बीआरएस पक्षाकडे प्रत्येक जो नेता जातोय
ते फक्त आर्थिक सहाय्य इलेक्शनच्या टायमिंगला होईल, ह्याच्या पलीकडे दुसरा प्लस पॉईंट कुठलाच नाही. प्रत्येक वेळेस बीआरएचच्या पक्षासाठी जो माजी आमदार असतील, काय पदाधिकारी असतील जे सोबत गेले, की त्यांना भविष्यात उद्याच्या येणाऱ्या विधानसभेला जो आर्थिक फायदा होईल हाच उद्देश आहे. दुसरी गोष्ट पवारसाहेबांकडे पाहायचं म्हणलं तर पवारसाहेबांनी शेतकऱ्यासाठी केलेली एक दोन मिनिटात नाही, 5-10 मिनिटात सांगण्याजोगी कामं नाहीत, एवढी असंख्य काम पवारसाहेबांचं आहे. म्हणून आम्ही पवारसाहेबांच्या जी राष्ट्रवादी काँग्रेस त्यांचा जो गट आहे त्यांच्याशी काही चर्चा झाली आहे का? तुमचा हाच मूळ प्रश्न आहे की तुम्ही जरी इच्छा व्यक्त केली तरी त्यांच्यासोबत काही चर्चा झाली का? त्यांच्याकडून रिस्पॉन्स कसा आहे? राष्ट्रवादीचे प्रवक्ते अंकुश अण्णा काकडेंबरोबर आमची बैठक पार पडली. अण्णांनी सांगितलेलं आहे, अण्णांचा फोन बी झाला आणि उद्या पवारसाहेबांनी उद्या वेळ दिलेला आहे आणि उद्या आम्ही मुंबई येथे पवारसाहेबांना भेटतोय. तुम्ही एक घटक पक्ष म्हणून, मित्र पक्ष म्हणून त्यांच्यासोबत जाणार आहात की राष्ट्रवादीमध्येच प्रवेश करणार आहात? आम्ही एक घटक पक्ष म्हणून जाणार आहे. एक शेतकऱ्याचा पोरगा, शेतकरी संघटनेची आमची विंग आहे, महाराष्ट्रभर काम करते, ते पवारसाहेबांबरोबर आहे एक घटक पक्ष म्हणून. आता तुमचे प्रतिस्पर्धी असणारे आमदार शिंदे, त्यांना तुमचा काय इशारा आहे? आमदार शिंदे यांनी आजपर्यंत पवारसाहेबांच्या सावलीखाली राहून जे पवारसाहेबांच्या डोळ्यावर आलेलं नाही अशा सर्वसामान्याला लुबाडण्याचं काम त्या ठिकाणी करमाळा आणि माढा तालुक्यात केलेलं आहे. त्यांचे अनेक घोटाळे आहेत, त्या घोटाळ्याला घाबरून, ईडीसीडीला घाबरून जरी त्या ठिकाणी ते गेले असतील, पण सर्वसामान्य माणसाच्या मनात, जनतेच्या मनात आजपर्यंत आमदार संजय शिंदे आणि आमदार भवनदादा शिंदे यांनी पवारसाहेबांकडे बघून मतदान केलेलं आहे. ते इथून पुढच्या काळात जनता ठरवेल की आमदार शिंदेंबरोबर जायचं का पवारसाहेबांच्या बाजूने. तुम्हाला भीती वाटत नाही का ईडीसी पाहिजे? नाही नाही, ईडीसीडीला सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराकडे काही नसते आणि शेतकरी शेती करण्याव्यतिरिक्त आमचं कुठलंही असे उद्योग नाहीत की त्यांनी ईडीसीडीला भिलं पाहिजे. नक्कीच. तर हे होते अतुल खुपसे की ज्यांनी सांगितलं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांनी प्रहार संघटनेचं काम केलेलं आहे, त्यासोबतच त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून गेल्या वेळेस करमाळ्यामध्ये निवडणूक लढवली आणि तब्बल 35,000 मते त्यांनी घेतले होते. आता नेमकं हेच हेरून पवारांनी करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये जे आपल्या गटातून अजित पवारांसोबत जे आमदार निघून गेलेत त्यांना टक्कर देण्यासाठी हा मोहरा शोधून काढल्याची चर्चा महाराष्ट्रभर आणि एकूणच सोलापूर जिल्ह्यामध्ये रंगत आहे. आता पुढे काय समीकरण होणार, या विधानसभेमध्ये कोण उमेदवार असणार हे येत्या काळात स्पष्ट होईल. तुर्तास तरी अतुल खुपसे यांनी आमदार शिंदेंना टक्कर देण्याचा इरादा केलेला आहे. विष्णू सानप, लेट्स अप मराठी, पुणे.